स्वाध्याय इयत्ता 10वी विषय इतिहास पाठ 9 ऐतिहासिक ठेव्यांचे जतन। प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा। 1. लिओनार्दो द विंची या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या रिकामी जागा या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे। अ. नेपोलियन, ब. मोनालिसा, क. हॅन्स स्लोअन, ड. दुसरा जॉर्ज। लिओनार्दो द विंची या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या मोनालिसा या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे। 2. कोलकाता येथील रिकामी जागा हे भारतातील पहिले संग्रहालय होय। अ. गव्हर्नमेंट म्युझियम, ब. राष्ट्रीय वस्तू संग्रहालय, क. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, ड. भारतीय संग्रहालय। कोलकाता येथील भारतीय संग्रहालय हे भारतातील पहिले संग्रहालय होय। ब. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा। 1. महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली, 2. बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी, 3. अलीगढ मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगढ, 4. जिवाजी विद्यापीठ ग्वालियर। चुकीची जोडी महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली। अचूक जोडी महाराज सयाजीराव विद्यापीठ वडोदरा। प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा। 1. अभिलेखागारे व ग्रंथालये नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध करतात। ग्रंथालये प्राचीन ग्रंथांचे जतन आणि संवर्धन करतात, तर जे दस्तऐवज प्रदर्शित केले जात नाहीत त्यांचे जतन अभिलेखागारात केले जाते। ग्रंथांच्या जतनाबरोबरच त्यांचे संशोधन करणे, ऐतिहासिक सत्याचा शोध लावणे ही कामेही ग्रंथालयांकडून केली जातात। इतिहासाची ही सर्व साधने हा आपला ऐतिहासिक ठेवा असून तो लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज असते। या ऐतिहासिक घटना, व्यक्तींची चरित्रे व इतिहासाच्या शोधांची शास्त्रशुद्ध माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून अभिलेखागारे व संग्रहालये नियतकालिके आणि अन्य प्रकाशने प्रसिद्ध करतात। 2. विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते। इतिहास संशोधन करताना इतिहासाची साधने मिळवणे, सूची तयार करणे, साधनांचे जतन करणे, ती प्रदर्शित करणे अशी विविध कामे काळजीपूर्वक करावी लागतात। प्रत्येक कामाचे कौशल्य वेगवेगळे असते, प्रत्येक कामाची कृती वेगवेगळी असते, पूर्वतयारीही वेगवेगळी करावी लागते। या सर्व कृती करताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे माहीत असले पाहिजे। प्रशिक्षणाखेरीज या बाबी कळू शकत नाहीत। म्हणून इतिहास संशोधन करताना विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते। प्रश्न तिसरा, टिपा लिहा। 1. स्थलकोश भूप्रदेशाच्या आधारेच इतिहास घडत असतो, म्हणून इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोलही महत्त्वाचा आहे। या ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश लिहिले जातात।
महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या त्या गावांची तपशीलवार नोंद स्थान पोथी या ग्रंथात त्या पंथातील मुनी व्यास यांनी केली आहे. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी प्राचीन भारतीय स्थल कोशाची रचना केली. या कोशात वैदिक साहित्य, महाकाव्ये, पाणिनीचे व्याकरण, कौटिल्य अर्थशास्त्र, बौद्ध व जैन साहित्य, चीनी, फारसी, ग्रीक साहित्य यातील भौगोलिक स्थळांची माहिती दिलेली आहे. स्थल कोशामुळे प्राचीन नगरांची नावे, त्यांचा इतिहास कळतो. स्थल कोश हे इतिहास लेखनाचे महत्त्वाचे साधन आहे. 2. विश्वकोश. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी 1960 साली महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना केली. मराठी भाषा व साहित्य यांच्या विकासासाठी मराठी विश्वकोश निर्मितीस चालना देणे हा त्यामागे उद्देश होता. या मंडळाने तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांची विश्वकोशाच्या प्रमुख संपादकपदी नेमणूक केली. विश्वकोशाचे आजपर्यंत 20 खंड प्रसिद्ध झाले आहेत. मराठी विश्वकोश हा सर्व विषय संग्राहक असून जगभरातील ज्ञान सार रूपाने त्यात आणलेले आहे. इतर विषयांप्रमाणेच इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी देखील विश्वकोशात करण्यात आलेल्या आहेत. 3. संज्ञाकोश. कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना अनेक शब्द असे येतात की त्यांचा नेमका अर्थ काय याबाबत गोंधळ उडतो. इतिहासातील वसाहतवाद व साम्राज्यवाद, उदारमतवाद व जागतिकीकरण, साम्यवाद व समाजवाद अशा संज्ञांचे अर्थ सारखेच वाटायला लागतात. वाचकांचा आणि अभ्यासकांचा असा संभ्रम होऊ नये म्हणून अशा संज्ञा वेगळ्या काढून त्यांचे अर्थ समजावून सांगणारे कोश तयार केले जातात. त्यांना संज्ञाकोश असे म्हणतात. संज्ञाकोशात विषयानुरूप महत्त्वाच्या संज्ञांचे एकत्रीकरण केलेले असते. संज्ञांचा अर्थ दिलेला असतो. त्या संज्ञा कशा निर्माण झाल्या याचीही माहिती दिलेली असते. म्हणूनच ती अभ्यासकाला उपयुक्त ठरते. सामान्य वाचकालाही या संज्ञांचे ज्ञान मिळते व त्याचे मनोरंजनही होते. 4. सरस्वती महाल ग्रंथालय. 16व्या-17व्या शतकातील नायक राजांच्या काळात तामिळनाडूमधील तंजावर येथे सरस्वती महाल ग्रंथालय बांधले गेले. व्यंकोजी राजे भोसले यांनी 1675 साली तंजावर जिंकल्यानंतर त्यांनी व त्यांच्या वंशजांनी हे ग्रंथालय अधिक समृद्ध केले. या ग्रंथालयात सुमारे 49,000 ग्रंथ आहेत. हे प्राचीन ग्रंथ हा इतिहासाचा फार मोठा ठेवा आहे. तत्कालीन महत्त्वाची कागदपत्रे, मोडी लिपीतील ग्रंथ, दस्तऐवज या ग्रंथालयात संग्रहित केलेले आहेत. प्राचीन इतिहासाची ती महत्त्वाची साधने आहेत. हे ग्रंथालय समृद्ध करण्यात सरफोजी राजे भोसले यांचे मोठे योगदान असल्याने 1918 मध्ये या ग्रंथालयाला त्यांचे नाव देण्यात आले. प्रश्न 4. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे? ग्रंथालय म्हणजे केवळ ग्रंथांचा संग्रह करणे नव्हे, संग्रह केलेल्या ग्रंथांचे व्यवस्थापन होणे महत्त्वाचे असते. ग्रंथांच्या पद्धतशीर आयोजनामुळे वाचकांना हवी ती पुस्तके लगेच मिळू शकतात. कोणते पुस्तक नेमके कोठे ठेवले आहे ते त्वरित सांगता येऊ शकते.
त्यामुळे पुस्तकांचा शोध घेण्यात ग्रंथालय व्यवस्थापनाचा आणि वाचकांचा दोन्हींचाही वेळ फुकट जात नाही. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांचे जतन व संवर्धनही चांगल्या प्रकारे होते. पुस्तकांचा विध्वंस होत नाही. व्यवस्थापन जाणकार असेल तर ग्रंथालयात उत्तम दर्जाच्या ग्रंथांचे संकलन केले जाते. त्यामुळे चोखंदळ वाचकांना उत्तम दर्जाची पुस्तके मिळू शकतात. एकाच प्रकारच्या विषयाच्या पुस्तकांचा संग्रह न होता विविध प्रकारच्या पुस्तकांना ग्रंथालयात स्थान मिळते. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांची सूची, संगणकीय प्रणाली, अन्य आधुनिक सोयी वाचकांना उपलब्ध होऊ शकतात. कल्पक व्यवस्थापक ग्रंथालयाचा वाचक वर्ग वाढवण्यासाठी ग्रंथांचे प्रदर्शन भरवणे, जाहिरात करणे अशा विविध मार्गांचा अवलंब करून ग्रंथालयाचा विस्तार करतात. यासाठी ग्रंथालय व्यवस्थापन उत्तम असणे महत्त्वाचे असते. 2. अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची आहेत? अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात पुढील कामे महत्त्वाची असतात. महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यात कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, महत्त्वाच्या कागदपत्रांची गोपनीयता जपणे. कागदपत्रांचे वर्गीकरण करून सूची तयार करणे. जुन्या कागदपत्रांचे वाळवी, दमट हवा इत्यादींपासून संरक्षण करणे. अभिलेख व्यवस्थापनाविषयी सुधारित कार्यपद्धती अंमलात आणणे, संगणकीय प्रणालीचा वापर करणे. विभागीय आणि स्थानिक अभिलेखागारे स्थापन करणे. राष्ट्राचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे. अभिलेखागाराची दैनंदिन कामे सुकर होण्याच्या दृष्टीने यंत्रणा निर्माण करणे. कागदपत्रे मागणीनुसार शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे. महत्त्वाच्या बाबी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नियतकालिके व अन्य प्रकाशने प्रसिद्ध करणे. प्रश्न 5. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कोशाचे प्रकार. शब्दकोश, विश्वकोश, कोशासदृश वाङ्मय, सूची वाङ्मय.